सुभाष माने बरसले। जिल्हा परिषद अध्यक्ष व प्रशासनावर फौजदारी करा। सोलापूर जिल्हा परिषदेची ऑनलाईन सभा 4 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले। मात्र या सभेपूर्वी सर्व सदस्यांनी ही सभा ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन घ्यावी अशी मागणी केली होती। त्यासाठी सर्व सदस्य अध्यक्षांसह जिल्हाधिकारी यांना भेटले होते, मात्र त्यांनी ही परवानगी दिली नाही। शेवटी ही सभा ऑनलाईन झाली। ऐनवेळी तहकूब करण्यात आली। गेल्या 4 तारखेला जिल्हा परिषदेची ऑनलाईन सभा झाली। आम्ही ऑनलाईन सभा घेऊ नका, ऑफलाईन घ्या अशी आम्ही सीओ साहेबाला विनंती केली आणि कलेक्टर साहेबाकडे आम्ही गेलो एक 8-10 जण की बाबा ऑनलाईन सभा घेण्यापेक्षा ऑफलाईन घ्या, अनेक विषयावरती चर्चा करायची। तर त्याने आम्हाला सांगितलं कायदेशीर बंधन आहेत आणि त्यामध्ये आपल्याला ऑनलाईनच घ्यावा लागेल, ऑफलाईन घेता येणार नाही। आम्ही ठीक आहे म्हणलं आणि ऑफलाईन झाली, ऑनलाईन झाली, पण ऑनलाईन सभा झाली पण फक्त आम्ही सीओचं आणि अध्यक्षाचं तोंडच बघत होतो, कारण तिकडून कुठलाच प्रतिसाद नव्हता। आम्हीच बोलतो, आम्हीच बरोबरतोय आणि त्यांनी मात्र ते बंद केलं आणि नुसते आमच्याकडे बघत राहिले। म्हणजे हा एक घाटच आहे। मी अगोदरसुद्धा मुलाखत दिली, ते नियोजन केलं त्यांनी आणि त्या नियोजनामुळं त्यांनी बरोबर ऑफलाईनची सभा ऑनलाईनवर आणली। ठीक आहे, शासनानं दिले नाही, ठीक आहे। मग काल कार्यक्रम झाला स्वच्छ शाळाचा, तो ऑनलाईन होता। मग ऑनलाईन असताना जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृहामध्ये ऑफलाईन कार्यक्रम ठेवला। माननीय उपमुख्यमंत्री ऑनलाईनवरती बोलले, कार्यक्रम त्यांनी केला। मग इथं 200-300 लोक कशी काय सभागृहामध्ये बेकायदेशीर केली? मग माझं म्हणणं आहे की त्या अध्यक्षावर त्यांनी प्रशासनावरती फौजदारी गुन्हा घालावा, कारण त्या ठिकाणी त्यांनी कशी काय सभा घेतली, काय कारण सभा घ्यायचं, कशाला लोक बोलवली? आम्ही पंढरपूरच्या पंचायत समितीमध्ये 4-2 लोक थांबलो, मग आम्हाला येता येत नव्हतं का? आम्हाला एसटी नाही का, पैसे नाहीत आम्हाला येत, मग आम्हाला तिकडं ठेवून तुम्ही इथं घ्यायचं, तुम्ही चमकोगिरी करायचे, उपमुख्यमंत्र्याला कार्यक्रम दाखवायचा, मग आम्हाला काहीतरी बोलायला आलाच तर नाही। तर तुम्ही आम्हाला सांगितलं इथे येता येणार नाही, इथे येणं चुकीचं आहे, आपण सगळे जास्त लोक होतं, मग इथं 200 लोकांना परवानगी कशी दिली? ह्याची चौकशी माननीय कलेक्टर साहेबांनी केली पाहिजे। कलेक्टर साहेबाकडे मी जाणार आहे, त्यांच्याकडे मी विनंती करणार आहे की या लोकांना तुम्ही कशी काय मान्यता दिली आणि त्याच्या CCTV फुटेज पाहावेत आणि त्यांच्यावरती कारवाई करावी।